ए जगू या या एवढंच खोल आहे एवढंच खोल आहे तुम्हाला असं होतंय मला तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपलं स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी किरण पाष्टे आणि तुम्ही घराची होम टूर बघितली असेल. नाश्ता वगैरे करून आम्ही जातोय नदीवर आंघोळ करायला. त्यामुळे घरी आता कोण नाही. घरी मुंबईवरून इकडे आलेली जेवढी लोक होती पाष्टे फॅमिली सगळे घरी निघून गेलेत. कारण जसं काल शिमगा झाला सगळे सकाळच्या गाडीने निघालेत. सगळं प्रणाली आणि कृषिका पण गेली, ती तिच्या माहेरी गेले म्हणजे मामाच्या गावाला. तर मी एकटाच आहे. पप्पा आहेत, आजी आजोबा आहेत आणि काका काकी आहेत, एक बहीण आहे, एवढेच आहेत. आता आम्ही संध्याकाळच्या गाडीने जाणार आहे. तो म्हणतात दिवसभराचा जे काही व्हिडिओ असेल मौज मजा करायची असेल ते आज संध्याकाळपर्यंतच करायचे, म्हणजे 4-5 वाजेपर्यंत. त्यामुळे आता पहिला जातो आहे नदीवर आंघोळ करायला. चला. मी होम टूरचा प्रॉपर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की चेक करा. याच्यामध्ये फक्त एवढंच दाखवलेलं आहे आणि प्रॉपर होम टूरचा व्हिडिओ आहे तो आधीच्या व्हिडिओमध्ये अपलोड आहे. चेक करा, नक्की समजेल. खूप लोकांचे कमेंट होते होम टूर दाखवा म्हणून, तर भेटेल तुम्हाला. आणि ते नाश्त्यासाठी बनवले मॅगी. तर आता मॅगी खाऊ. आणि आताच नळ पण तुटलाय हातून, एकदम असा दूर आलेला पटकन तुटला. आता बोट टाकून असा बसलाय. आता आजोबा दुसरा एक स्पेअरमध्ये ठेवलेला नळ आहे तो आणायला गेलेत. हा बघा एकदम असं हे झालेलं आहे. चिकटपट्टी काढायला लागेल ना, हे काढायला लागेल डायरेक्ट. काढ काढ कोणतं हे काढू घे, काढ चिकटपट्टी काढ. नळच आहे तो, हे निघालंय पूर्ण नळच आहे त्याचा तो. हे याच्यात लावायचं डायरेक्ट. ह्याच्यात बसणार नाही, ह्याच्यात बसल. हा ह्याच्यात नाही, हे डायरेक्ट हे काढायला लागणार आहे. काढ बघू कसं निघाल टाईट निघाला. बसला जर बसव अंगावर उडेल, अंगावर येईल. पूल भरलाय, कुठं चाललंय. इथंच आहे, काढ. असते बस. बरं याच्यात होता स्पेअर मध्ये 2 आहेत की नाही. ते काय करतात, ते एकदम जुना झाला ना, त्याचा कचाकडी हे झाली ती, कचाकडी. कमकुवत हे झाली ती. बरा स्पेअर मध्ये नळ होता, नाही तर पूर्ण पाणी वाया गेला असता. गेला असता. हो थोडासा गेलाय, एवढं नाही गेलंय. थोडासा गेलाय, थोडासा गेलाय. आणि मधी इथं मोडला होता ना लोखंडी, आतमध्येच मोडला होता. इथून मोडला होता आतमध्ये. तर काय करायचा, हे गरम केला, स्फोटावर गरम केला आणि तो काढला आतमध्ये, जाळला आतमध्ये. आता म्हणलं मला नंतर मग ताप पडला, ह्याचा जर मोडला तर मग काय करायचा. कारण तो प्लास्टिक आहे ना, प्लास्टिकचा पाईप आहे. त्यामुळे ही आयडिया आधीच आलेली, जर मोडलं तर काय करायचं. त्यामुळे स्पेअर मध्ये अजून 2 आणून ठेवलेले, तर त्याचा फायदा आता झाला. चला, पाण्याचं महत्व गावीच जास्त कळतं. चला आता निघू आंघोळीला. आणि सकाळचे वाजले 11:20 आणि ऊन एकदम कडक पडलंय. एवढ्या उन्हात आंघोळ करायला मजा येते. पाणी पण थोडं गरम असतं, थंड लागत नाही. एकदम म्हणजे जास्त गरम नसतं, थोडंसं. इथं
आमचा आंघोळीचा प्लॅन झालाय आणि हे दोघं गेलीत कैऱ्या काढायला. कुठं बघायला चाललं? त्याला त्यांना शोधायला जाऊ कुठे गेली ती. ए जगू, ए जगू, अरे चल आंघोळीला. ही आयडिया भारी आहे ना. आता आम्ही शोधत बसलो असतो, मला सुचला की आवाज आवाज दिला आणि त्याचा तिकडं आवाज आला ओ करून. आणि गावात कसा पटकन आवाज जातो कुठपर्यंत, तर तिकडे आंबे काढत बसलाय. कुठे आहे रे? ए जगू, अरे कुठल्या साईडला आहे? ही भारी आयडिया आहे. हे बघ बघ इकडे आहे, हे बघ. होय हे बघा आयडिया दाखवली आहे. नाही तर आता आमची चुकामुक झाली असती. हा बघा, आम्ही तिकडे शोधायला गेलो असतो, अचानक आवाज दिला, तुझा आवाज समोरून आला. चलो चला शिडी काय चला. मला वाटतं वरतून उड्या मारायची काय नाही. टावेल बनवतोय आतमध्ये. तेव्हाच माझ्या गरम पाण्यात थंड जायला व्हायचं नाही. ठीक आहे, पाणी घेतलं. डबा पण घ्यायचा ना जेवायला. कमीत कमी 15-20 मिनिटाच्या अंतरावर आहे. म्हणजे इकडून एवढं चालत जायचंय. जाताना काय वाटत नाही, पर येताना आंघोळ केल्यावर परत चढायचं आहे. जो एवढा मोठा चढ आहे, परत घाम येतो येईपर्यंत. असं हे आहे असं गाव. हा बघा चढ का असलाय, एवढा दम लागतो चढेपर्यंत तिथून. आणि आज शेवटचा दिवस आहे आपला आंघोळीचा, त्यामुळे जास्त वेळ थांबणार आहे मी. आणि आमची 3ची गाडी आहे, 3ला निघायचं आहे. 4 का 5ची गाडी आहे वाटतं. लवकर इथून निघायचं आहे, म्हणजे बस पण पुढे भेटायचं आहे. हो आज निघतंय. बघा चढ बघू शकता, एवढा असं चढत जायचं, त्यामुळे एवढा दम लागतो इथून. आणि कोण वजन घेऊन आला डोक्यावरून तर मग संपला तो. 10 वेळा त्याला थांबत थांबत चढून जायचं आहे वरती. त्याला आज शेवटचा दिवस आंघोळ करायचा, ते पण नदीत. दुपारी निघालोय. चला भाऊ, तुझ्यासारख्या 4 जणांची नडल मी, पण असं पाणी नाही जमणार. एवढंच आहे, याच्यापेक्षा खोल नाही. एवढंच आहे, या एवढंच खोल आहे. एवढंच खोल आहे. एवढंच खोल आहे, याच्यापेक्षा नाही. खाली दगड आहे. अरे पण तो दिसत नाहीत आपल्याला. खाली अरे जंकू काय रे? अरे वरती अजून वाटेल थंडी. चला आज आपला नदीवरचा शेवटचा दिवस होता आणि आज तो रोजपेक्षा जास्त थोडा वेळ थांबलेलो आणि एन्जॉय केलं. आणि आज जास्त लोक होती आतमध्ये पोहण्यासाठी. सगळे तोंड झाकतायत. चला आता डायरेक्ट गणपतीला येऊ पुन्हा पोहायला. चला तर आता
आता जेवायला बसतोय आणि आज आपलं शेवटचं जेवण आहे दुपारचं इकडे. आणि आता आम्ही 3 वाजता निघणार आहे, त्यामुळे शेवटचं जेवायला केले भाकरी, त्यानंतर वांग्याची भाजी. आणि आज कमी लोक आहेत, काल पूर्ण हॉल भरलेला. काल असं पूर्ण हॉल भरलेला जेवायला, आज एवढीशीच राहिलेली. चला आता जेवू. बाई माझा असा अवतार व्हायला नको काय करू.